नमस्कार, तुमचं स्वागत आहे मम्मीज किचन कट्ट्यामध्ये. आज आपण बनवणार गाजराचा हलवा. मग खवा न घालता 15 मिनटात तयार. हिवाळा आला, गाजर स्वस्त झाले की सगळ्यांच्या घरात गाजराचा हलवा हा बनलाच जातो. तर बघ ती छान सुरख छान रंग आलेला आहे. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. तर मी अर्धा किलो गाजर घेतलेले आहेत आणि ते छान खिसून घ्यायचे आहेत आपल्याला. तर तुमच्या फूड प्रोसिजरमध्ये पण करू शकता, नाही तर असं खिस्तीने तुम्ही खिसू शकता. छान गाजर सगळे खिसून घ्यायचे आणि हिवाळा आला की लाल गाजर येतात. ही चव पण खूप छान असते, खूप टेस्ट लागतात खायला. आणि घरात खवा नाही म्हणून काय घरात जे सामान त्याच्यापासून आपल्याला हा हलवा बनवायचा आहे. आणि खूप छान आणि सुंदर होतो आणि जास्त गोड पण नाही होत. तर तुम्ही नक्की ट्राय करा. हा गाजर अशा गाजराने अर्धा किलो प्रमाणात बनवायचा पूर्ण प्रमाण दिलेलं आहे मी. त्याप्रमाणे बनवलं तर हलवा खूपच छान होतो. आता आपण गाजर पुढे बघू शकतात. पूर्ण गाजर मी छान खिसून घेतलेला आहे. तर मी आता एका कढई गरम करायला ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये मी टाकूया. हे साजूक तूप आहे, हे सात्विक साजूक तूप. तुम्ही जर माझे रेग्युलर सबस्क्रायबर असाल तुम्हाला माहिती असेल मी कुठून मागवते. ते बघा, हे सात्विक तूप, साजूक गावरान तूप आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही ऑनलाईन मागवू शकता. मी ह्याचा नंबर तुम्हाला देते. आता आपण त्या तुपामध्ये आपण ड्रायफ्रूट टाकूया आणि छान शिजवून घेऊया. खिसून घेतलेला आहे. तूप इतकं छान आहे ना, खूप छान वास आलेला आहे. त्यात आपण ह्याच्यामध्ये टाकूया गाजर. पूर्ण गाजर टाकून घेतलेलं आहे आणि आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे तुपावरती. 10 मिनिटं तरी आपल्या तुपावर छान हा गाजर शिजवून घ्यायचा आहे, झाकण न लावता. 5 मिनिटं झालेले आहे. त्याच्यामध्ये आपण टाकणार आहे दूध. आपल्याला प्रमाणात आपण 100 ग्रॅम 100 ml इतकं मी दूध टाकलेलं आहे. आता आपल्याला परत छान शिजवून घ्यायचं आहे दुधामध्ये. छान मिक्स करून घेऊया आपण आणि 5 मिनिटं शिजवायचं आपल्याला दूध टाकून. दूध आता पूर्ण गाजरमध्ये मुरण्यासाठी 5 मिनिटं झालेले आहेत. आपण पाहू शकता मस्त झालेला आहे. आता आपण ह्याच्यात घालूया साखर. ज्या कपाने मी दूध टाकलेलं त्याच ह्याच्याने मी साखर टाकते. साखर छान मिक्स करून घेऊया आपण आणि 5 मिनिटं शिजवून घेऊया. तुम्ही पाहू शकता आपला गाजराचा हलवा रेडी झालेला आहे आणि कलर पण छान सुंदर सुरेख असा आलेला आहे. आणि तुम्हाला जर याच्यामध्ये अजून गोड हवा असेल तर तुम्ही साखर थोडीशी एक्स्ट्रा टाकू शकतात. पण मला आमच्या घरात जास्त गोड खात नाही म्हणून मी जास्त गोड केलेला नाही आहे. चला तर आपण गॅस स्लो बंद करूया. वेलची पावडर तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा. आता मी केलेला आहे गॅस बंद आणि ह्याच्यावर मी टाकते वेलची पावडर. 1/4 टीस्पून वेलची पूड टाकते. वेलची आणि जायफळ एकत्र आहे. ते पण परत एकदा मिक्स करून घेऊया.